विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीचे नेर प्रसार कार्यक्रम प्रतिबिंब या कार्यक्रमास आयिल्ले सगळे वीक्षकांचो माझे नमस्कार आणि या कार्यक्रमास तुमकां सगळ्यांचे हृदयपूर्वक स्वागत। आम्ही कुडाल देशस्थ आद्य गौड ब्राह्मण समाजाचे साधकांस्पुर गुरुतिसून त्यांचे परिचय आम्ही या समाजस करून त्यांच्या अनुभवाचे ಬಗ್ಗೆ त्यांच्या प्रतिभेचे ಬಗ್ಗೆ आणि त्यांच्या यशस्सूचे ಬಗ್ಗೆ एक मुक्त संवाद करूया म्हणवेचे हे आमचे कार्यक्रम प्रतिबिंब कार्यक्रमाचे आशय। आज आमचे वट्टसा एक ब्युटिफुल सदा हसनमुखी वेरी मस्त यशस्सु पौले यशस्वी महिला त्यांच्या नावांत सांगतले मिके प्रतिभावंत महिला श्रीमती प्रतिभा प्रभू। ही एक फॅशन डिझायनर, कॉस्ट्यूम डिझायनर, फॅशन कोरिओग्राफर आणि सेलिब्रिटी स्टायलिस्ट वनो सक्सेसफुल वनो काम करीत असा। प्रतिभा तुला या आमच्या या प्रोग्रामास एक मोगाचे स्वागत। थँक्यू। प्रप्रथम वनो मी यांचे एक सಣ್ಣ परिचय तुमच्या एदरस्तव्य म्हणून आशा करतो। श्रीमती प्रतिभा प्रभू ही कुलशेखर श्री प्रशांत प्रभू यांचे धर्मपत्नी। यांचे एक 15 वर्षाच्या जील दिकल असा। त्याला त्यांचं बघतले मात्र कळत नाही। शी इज व्हेरी यंग अँड ब्युटिफुल। ती दिवंगत नरसिंह प्रभू आणि श्रीमती शोभा प्रभू यांचे हिरिय सೊಸೆ तसेंत बेंगलुरू गीता नायक आणि श्री शंकर नारायण नायक यांचे मुद्दिನ ಮಗಳು। त्यांचे करियर ಬಗ್ಗೆ त्यांचे एज्युकेशन ಬಗ್ಗೆ सांगवे तर तिने 2005 अंतु फॅशन डिझायनिंग ಅಂತ त्यांचे फॅशन डिझायनिंग कोर्स करून 2005 सुनो त्यांचे प्रतिभे पुरा त्यांचे वृत्ती जीवन ಅಂತ दाखवे तिने प्रारंभ केलेंते। मस्त ಹೆಮ್ಮೆचे विषय मी इथे तुमच्याला वाटतो शेअर करे इष्ट करतो। कशाला म्हटल्यार 2010 अंतु आमच्या कर्नाटक राज्याचे रिझर्व्ह पोलीस यांचे युनिफॉर्म डिझाईन हिनिंत केलेला। इनी डिझाईन करतो कुडले आमच्या कर्नाटक सरकारांसनो त्यास मन्नाने गावनो आज दिकल त्यात युनिफॉर्म पोलीस रिझर्व्ह पोलीस युनिफॉर्म आज दिकल असा म्हणून सांगवे मला मस्त खुशी होते की ते म्हटल्यार त्या डिझाईन दल्ले आमच्या समाजाचे प्रतिभान। तसेंत अणको यांचे ಸಾಧನೆಗಳ ಬಗ್ಗೆ सांगुवे म्हणून सांगनसल्यार 2017 अंतु इनी लंडन असदावनो ಭಾರತದ ಫ್ಯಾಷನ್ ಬಗ್ಗೆ एक प्रबंध ಮಂಡನೆ करलेंते आणि पूर्ण त्यांचे प्रबंधास प्रशंसा केलेंते। तसेंत 2018 अंतु तिनी 2019 ರೀಸೆಂಟ್ 2018 अंतु लंडन ಅಂತ एक यूके ಅಂತ एक कॉम्पिटिशन झालेंते फॅशन डिझायनिंग कॉम्पिटिशन। त्या कॉम्पिटिशन अंत 67 देशांसून 147 स्पर्धीಗಳು आयलिंती। त्या स्पर्धीगळचे मध्य अंत आमचे भारत देश प्रतिनिधीसून टॉप 3 विनर्स अंत एक आयलिती आमची प्रतिभा। तसेंत ರೀಸೆಂಟ್ 2020 अंतु इंडियन फॅशन अवॉर्ड्स अंसून ती बेस्ट सेलिब्रिटी स्टायलिस्ट इन डिफरन्स म्हणून सांगवेचे एक अवॉर्ड देखील हियन घेतलेसा। यांच्या ಬಗ್ಗೆ अणको सांगवे सुमार असा ती मस्त प्रोग्रामांत जज होऊन काम केलासा। आता यावेचे मस्त तेलुगू सिरियल्स कन्नड सिरियल्स तेंत पुरा कोरिओग्राफर होनो फॅशन कोरिओग्राफर कॉस्ट्यूम कोरिओग्राफर होनो सेलिब्रिटी स्टायलिस्ट होनो काम करीत असा। सो मी सांगू गेला सुमार असा आम्ही त्यांच्यात उतरांसून ऐकूया त्यांचे साधने कसले त्यांचे परिश्रम त्यांनी किती केलेसा त्यांचे अनुभव कसले म्हणून आम्ही त्यांच्या लक्षणच ऐकूया। सो प्रतिभा तुमच्या जीवनाच्या ಬಗ್ಗೆ तुमच्या बाल्याच्या ಬಗ್ಗೆ आम्ही ॲक्च्युअली ऐकूया म्हणून सांगणं आम्हाला एक इष्ट असा। तुमचे स्कूलिंग पुरा कसे सुरू झाले तुम्ही कसे तुमचे स्कूल स्टार्ट केलो या फॅशन फील्ड अंत तुम्हाला इंटरेस्ट कसं आयला? नमस्ते। मी बँगलोरांत शिकलो। सो स्कूल पुरा स्कूलांत ॲक्च्युअली 8th स्टँडर्ड अंतसून मला स्टार्ट जाले फॅशन डिझायनिंगाचे ॲक्च्युअली एक इंटरेस्ट। स्कूलांत एक वोकॅब्युलरी इम्प्रूव करवे खातीर एक नॉर्मल एक ॲक्टिविटी केलेंते लायक इंडियन फॅशन फॉर इंडियन फॅशन अगेन्स्ट इंडियन फॅशन म्हणून नॉर्मल ॲक्टिविटी त्या वोकॅब्युलरी इंग्लिश वोकॅब्युलरी इम्प्रूव करवे खातीर केले। सो त्या डिबेट असं आम्ही प्रिपेअर होताना आय गॉट टू नो अबाउट फॅशन डिझायनिंग। त्या करवे खातीर आय लर्न अबाउट इट डिझायनिंग कसे होता स्टायलिंग म्हटल्यार काय ते कसं असं इंडियन फॅशन कसं आहे वेस्टर्न फॅशन कसं ते रिसर्च करताना मला ते इंटरेस्ट डेव्हलप झालं। सो फ्रॉम 8th स्टँडर्ड आय डिसाइडेड फॅशन फील्ड असं नव्हे। सो 8th स्टँडर्ड मतलब मे बी 15 to 20 years back? येस। त्या टायमर तुम्ही या फॅशन फील्डला जातो म्हणून सांगताना तुमचे फॅमिली सपोर्ट कसे होते की ते म्हटल्यार यूजुअली पूरा पेरेंट्स माझ्या लेंक तोरले ಒಂದು ಡಾಕ್ಟರ್ ವಯಸ್ಸವೆ ಇಂಜಿನಿಯರ್ ವಯಸ್ಸವೆ ಥ್ಯಾಟ್ ಫೀಲ್ಡ್ ಅಸ್ ದವ್ವೆ ಮನ್ ಪುರ ನೀವು ಲೇಕ್ವೆಚೆ
तो तुले मस्त चॅलेंज घेऊन असतात ना पेरेंट्स असं कन्व्हिन्स करायचे या फील्डात जावेच्या म्हटल्यावर चॅलेंजिंग घेऊन होतं लाईक 20 years बॅक म्हणताना इट वॉज लाईक एकत्र मेडिसिन नंतर इंजिनिअरिंग पुरांच्या घरात होतं सो सेम होतं आमच्या घरावर मेडिसिन नंतर इंजिनिअरिंग कर म्हणा बट मी फॅशन डिझायनिंग करतो म्हणताना फर्स्ट लाईकला स्कूलाच्या करतो एव्हरीडे चेंज होत असताना ते कसं लाईक क्रेज सांगता म्हणून सिरियस होऊन गेवे नाही मी गे कॉलेज अंतो त्यांत कंटिन्यू होताना त्यांत इंटरेस्ट व्हायच्या बघताना कल्ले हो ಎಂತ ಸೀರಿಯಸ್ ಅಸ ಅವನು ನಾಕ ತು ಇಂಜಿನಿಯರಿಂಗ್ कर नाहीतर मेडिसिन कर मिगे तू अंतर या कर फर्स्ट या करून सोड मिगे कर म्हटलं ना नाही मी केलर फॅशन डिझायनिंगच करायचं देयर इज नो प्लॅन बी केलर फॅशन डिझायनिंग नंतर ओगीत करा बसतो म्हणून आय वॉज व्हेरी ॲडमेंट सो इव्हेंच्युअली दे गेव इट दे सेड ओके तू कसला नंतर कर म्हणून सोडलं सो बट या केल्यापर्यंत मस्त सपोर्ट केलं ना सो दॅट्स आय एम हिअर टुडे सो वी मस्ट थँक गीता मामी अँड शंकर मामा फॉर सपोर्टिंग यू त्यांच्या सपोर्टान मी तर आज आमच्या समाजास एक प्रतिभावंत प्रतिभा गावले ओके तू आता शिकून झाल्यापर्यंत तू आता एक वृत्ती जीवन स्टार्ट करवे तर तुम्हाला एक मस्त चॅलेंजेस असता मस्त पेन असता तुम्ही ते कसे स्टार्ट केलो तुम्हाला स्टार्टिंग पॉइंट एक केलं तरी एक कोणतरी रोल मॉडेल होते नाही काहीतरी टर्निंग पॉइंट होते तुम्ही कसे तुमच्या वृत्ती जीवन स्टार्ट केलो मी ऍक्च्युली शिकवून होऊन वाडीक होऊन एक नेकूर दाल्यापर्यंत आय स्टार्टेड सो तेदोल सर ओन स्टार्ट करवे तिकते धैर्य नाही बट काम करवे इंटरेस्ट नाही सो केदो ओन स्टार्ट करवे म्हणत असले मला सो आफ्टर गेटिंग मॅरिड हजबंड एनकरेज करून नाही तू स्टार्ट कर तुला तिकते इंटरेस्ट असा यू आर सो टॅलेंटेड कर म्हणून एनकरेज केलं ना सो घरावर फुल सपोर्ट केलं ना अम्मा अण्णा नेकरास पुरा तू टेन्शन कर काम बघून घेतो पुरा सो हजबंड पेरेंट्स पुरा त्यांचे सपोर्ट आणि स्टार्टेड 2005 अंत कंपनी स्टार्ट केला अथर्वा फॅशन नीड्स म्हणून सो बट कोणा अंडर काम करवे नाहीत मी तर दोल सर एक्सपिरियन्स म्हणून नाहीत सो डायरेक्टली मी इंत स्टार्ट केल्ल्यान मी माझे भाव इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आसा त्याले सो त्याला फोर्स करतो तो फॅशन शोज की म्हणून सो तिने फॅशन शोज त्याच्या कंपनी साईडले फॅशन शोज पुरा मी हँडल करतो सो दॅट्स हाव आय सेल्फ थॉट माय सेल्फ मी एक मस्त शोज ऍक्च्युली फ्री होऊन केल्यान मी मतलब एक्सपिरियन्स नाही सो कोण आमस काम देत नाही फ्रेशर कसे करतात काय एक्झॅक्टली सो कोणतरी लो बजेट शोज पुरा करीत असतात त्यांचं बजेट असत नाही बट फॅशन शो करूया म्हणे कशा असतात तर मी त्यांना सांगतो मी करतो एंटायर फॅशन शो आय टेक केअर लेट मी डू दॅट गिव्ह मी दॅट स्लॉट मी करतो यू डोंट पे मी ऑल्सो आय डू इट सो त्यांचं इट इज अ विन विन सिच्युएशन मला सेल्फ शिकलं मी केव्हा होता सो तसे करून आय बिल्ट माय प्रोफाईल अँड माय एक्सपिरियन्स ओके तुम्हाला तुमचे फर्स्ट फॅशन शोचे एक्सपिरियन्स उडास असाय कसं झालं ते फर्स्ट तुमचे काम फर्स्ट फॅशन शो मी केलं 2005 चे न्यू इयर ಅಂದ್ರೆ 2006 वेलकम करूच्या न्यू इयर डिसेंबर 31 सो त्या न्यू इयर इव्हेंट वॉज फर्स्ट बिग शो दॅट वॉज माय फर्स्ट फॅशन शो सो त्या वसंत मींत करतो फॅशन शो एक यंग ग्रुपाचे तिन्ही करीत न्यू इयर पार्टी सो त्यांचं तिकते बजेट पुरं नाही सो मी सांगितलं फॅशन शो अवंतर मी करतो यू डोंट पे मी आय टेक केअर ऑफ द फॅशन शो इफ यू वॉन्ट टू डू अ फॅशन शो विल डू त्या टाइमवर पुरं कसं होतं म्हटलं एव्हरी न्यू इयर पार्टी विल हॅव अ फॅशन शो सो तसं होतं सो ट्रेंड होतं सो बट दे वॉन्टेड टू डू द बजेट नाही सो मी सांगितलं मी करतो सो ये फ्रेशर्स मॉडेल्स पुरा असल्या केलं पुरा गुर्त त्यांचं पुरा बोललं असं एक शो असा आय एम ऑल्सो डुईंग इट लाईक फॉर एक्सपिरियन्स सो तुम्ही करता होता सांगा तुम्हाला एक प्लॅटफॉर्म गावता मला आय गेट टू डू द शो म्हणून सो तसं मॅनेज करून मॉडेल्स गावली सो वी डिडंट हॅव टू वरी अबाउट मॉडेल्स कॉस्ट्युम्स मी पुरा मिक्स अँड मॅच करून असल्या पुरा केलं असा कॉस्ट्युम त्यांचं मिक्स अँड मॅच करून कॉस्ट्युम सेट केलं कोरिओग्राफी त्या पुरा मॅनेज करून आम्ही ते फॅशन शो करून सोडलो सो दॅट वॉज द फर्स्ट वन तेव्हा म्हटलं कोण टीम पुरा काही नाही एकलंच सो फ्रेंड्सांनी पुरा चूर हेल्प केलं ना सो एकले वन मॅन आम्ही एक शो केलं सो त्या एक फर्स्ट एक्सपिरियन्स झालं सो ओके असं करू होतो म्हणून त्याच्यापर्यंत वॉट एव्हर फॅशन शोज आपण कळलं ओके यास एक टीम हव्या लाईट्स कोऑर्डिनेट करू एक टीम हव्या म्हणून सो वी स्ट्रीम लाईन्ड इट फ्रॉम देअर ओके तुमचे असे प्रप्रथम फॅशन शो करून मूविंग टू एंटरटेनमेंट इंडस्ट्री और टीव्ही इंडस्ट्रीज यावेचे मस्त चॅलेंजिंग मस्त कष्ट असतात त्या ऑपॉर्च्युनिटीज सगळ्यांसो गावत नाही तुम्हाला ते कसं तुम्ही त्या एंटरटेनमेंट इंडस्ट्रीज आयलो तुमचे एक्सपिरियन्स कसं ಎಂತು मी ऍक्च्युली बजी कॉर्पोरेट्स अच्छे करीत मी पॅन्थलून्स मेगा मार्टचे पुरा करीत ऑलरेडी तेव्हा त्या शो एक डायरेक्टर बघतला ओके सो ते बघून त्याचे बायल माझे फ्रेंड
सो त्याने त्याचे वायलेस सांगितलं असे आमचे शोज एक फॅशन डिझायनर हव्यात मी त्याचे काम बघितलं मस्त लाईक करता तू तुझ्या फ्रेंडला लगे एकदा बोलून साधो होतं असं करताय म्हणे एक विचार आम्ही मीटिंग फिक्स करून बोलल्या कसं तरी कन्व्हिन्स करून तुझ्या फ्रेंडाच आमचे शो करवाय सांग बिकॉज आमस मस्त रिक्वायरमेंट असा मस्त प्रॉब्लेम असा इम्पॉर्टंट शो आहे वी वॉन्ट अ गुड डिझायनर अँड आय सीन हर वर्क आय वॉन्ट हर टू डू दिस शो फॉर अस म्हणे मी ऍक्च्युली फर्स्ट नाही सांगितलं बिकॉज मला एक्सपिरियन्स नाही मला गुर्तच कोणो नाही टेलिव्हिजन इंडस्ट्री कम्प्लिटली न्यू फॉर मी तर सांगितलं नाही मी करत नाही मी कॉर्पोरेटचे मात्र करवायचं आहे मी टेलिव्हिजन इंडस्ट्री येतोल सर करवे नाही आय डोंट इवन नो हाऊ इट वर्क सो मी करत नाही म्हणून मी 3 hours माझ्या लगे बसून मला कन्व्हिन्स केलं आम्ही तुला गाईड करतो हाऊ इट वर्क्स पुरा एव्हरी स्टेप वी विल टेल यू कसले करवाय काय ते करवाय we will guide you just do the costumes for us एक शो कर if you're not comfortable you can leave मन सांगितलं ना but the एक शो केलं now it's been 15 years I'm doing the same thing so I just went with the flow होत नाही मन बसलं तर क्या दो होत नाही so you have to take the challenge and see how it goes एकदा लाईक होता एकदा लाईक होत नाही लाईक झाल्यावर it is nice होवेन and you at least learn something next time you can improvise and do something एक्झॅक्टली आता तुझे करंट कैला सिरियल्स आसपुरा तू कॉस्ट्युम डिझाईन करीत असं आता करंट प्रोजेक्ट कन्नड आणि तेलुगून एक सिरियल होत असत कन्नडांत सुवर्ण टीव्हीस एक मरली मनसाಗಿದೆ म्हण एक सिरियल होत असत आणि तेलुगू स्टार मांत श्रीमती श्रीनिवास म्हण एक सिरियल होत असत ओके ग्रेट युजली आम्हास पूरा सिरियल्स बघू आम्हास टाइम गावत नाही बट आम्ही घरा अम्मा अण्णा मामी आणि पुरा सिरियल्स बघित असतात आम्ही तवणी काहीतरी घरा भितर भोवत असताना एक असं टेलर टीव्हीत मस्त कॅरेक्टर्स पुरा दिसतात ज्वेलरी बघ्या साडी बघ्या हेअरस्टाईल बघ्या म्हणून आम्ही बघित असतो बट मस्त कॅरेक्टर बघतानंतर त्यांचे ड्रेसिंग बघतानंतर मस्त एक अंदाज होते व्हेरी रूड पर्सनॅलिटी असतात व्हेरी सॉफ्ट लेडी बरी दिसत असा हे पहा सोसेमिके दिसत असा तसं पुरा मस्त कॅरेक्टर बघतानंतर एक अंदाज होते तर तुम्ही कसं प्लॅन करता ऍक्च्युली त्याच मला मस्त बंग दिसता की ते म्हटलं त्या डिझाईन अंत त्यांच्या ड्रेसिंग अंत त्यांचे कॅरेक्टर दाखव्या म्हटल्यार व्हेरी चॅलेंजिंग मन दिसता ऍक्च्युली वेन असं प्रोजेक्ट येताना फर्स्ट डिस्कशन होता एंटायर टीम होतो डायरेक्टर स्क्रिप्ट रायटर अँड प्रोड्युसर पुरा ओट्टू बसून लाईक विल हॅव अ डिस्कशन ते मला सांगतात कॅरेक्टर लाईक आता या स्टोरी या बँगलोर अंत होत आहे नाही धारवाड अंत होत आहे नॉर्थ इंडियन स्टोरी आहे नाही साऊथ इंडियन स्टोरी त्या डिटेल्स येतात आणि हिरोईन असं त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स असे असतात आणि त्या सिरियलचे हाय पॉइंट सांगतात केलोपोटी हाय सिरियलांत असे असे होता सिच्युएशन त्याचे लगी सो या ब्रीफिंग आम्हाला देतात एव्हरी कॅरेक्टरच्या सो त्याचे प्रकार आम्ही प्लॅन करून एक फायनल लुक रेडी करतो तुम्हाला एक कॅरेक्टर प्लॅन करवे तर तुम्हाला किती टाइम होता टाइम ऍक्च्युली युजली टाइम देत नाही आम्हाला इट विल बी लाईक मॅक्झिमम फ्यू आवर्स लाईक त्या मीटिंग अंत तेंतूत डेव्हलप होता त्या कॅरेक्टरच्या सो बाय एंड ऑफ डे स्टायलिंग रेडी होता मॅक्झिमम नेक्स्ट डे आम्ही त्यांना देऊन सोडव्या सो चढ दल्ले एक लाईक बट युजली गावत नाही 1 day मॅक्स ओके जाल्यार एक कॅरेक्टर डिझाईन त्यांचे कॉस्ट्युम डिझाईन करवे एक तर चॅलेंजिंग असा एक तर प्लॅनिंग एक तर ब्रेन स्टॉर्मिंग असा म्हणून खंडित गत नाही आम्ही जस्ट टीव्हीत सिरे नोडा ज्वेलरी नोडा मात्र बघितच वेचे ओके आणि मी ऐकलं तुम्ही मस्त सेलिब्रिटीज पुरा स्टायलिंग कन्सल्टंट होऊन काम करता डिझाईन करता कॉस्ट्युम म्हणून सांगून त्याच्या ಬಗ್ಗೆ चूर माहिती देतावे म्हटल्यार तुम्ही ते कसले तुम्ही प्लॅन देता त्यांचं ते म्हटल्यार त्यांचे कसले ओकेशन असा म्हणलं तर केलो अवॉर्ड फंक्शन असता नाहीतर जज होऊन जायत असतात नाही गेस्ट होऊन जायत असतात और जस्ट अ विजिट काहीतरी असता सो त्यांचे ओकेशन वर त्यांचे बॉडी टाईपच काही सूट होता ते प्लॅन करून वी सजेस्ट राईट फ्रॉम हेअर मेकअप एंटायर लुक ऍक्सेसरी तिने काही कॅरी करव्या त्या कुठं आम्ही त्यांना सांगून असतो या टाईपच्या ऍक्सेसरी कॅरी करव्या या ड्रेस घालायचे झाल्यावर यू कॅन वेअर दिस ज्वेलरी यू कॅन वेअर ओनली दिस ज्वेलरी तसे करून फुल सेट रेडी करून आम्ही त्यांना जाडतो ओके तुम्ही कधून तरी तुमचे या वृत्ती जीवनानंतर एक प्लॅन केलो डिझाईन कॉस्ट्युम पुरा प्लॅन केलो लास्ट मोमेंट असता ಕ್ಯಾನ್ಸಲ್ ಹೋವೆಚ್ಚ ಮನಸ್ಸೆ ನಾಯಿಂತರ ಶೂಟಿಂಗ್ ಹೋವೆ ಸ್ಟಾರ್ಟ್ ವತಾನ ಅಯ್ಯೋ ಇದು ಬೇಡ ಅದು ಸರಿ ಇಲ್ಲ ಮನ್ सांगून काहीतरी प्रॉब्लेम्स येतात त्या मस्त पोटे होतात इट्स लाईक रेग्युलर किती पोटी उद्या सकाळी शो असल्यावर आज रात्री चेंज होऊन असतात रात्री फोन करतात मॅम सेट चेंज कॅरेक्टर चेंज ड्रेस चेंज केलो पोटी आर्टिस्ट चेंज होतात
सो ते मेजरमेंट्स चेंज होता आणि केलो आर्टिस्ट स्लीवलेस घालत नाही केलो असे घालत नाही तसे केलो पर्टिक्युलर्स असतात सो या आर्टिस्ट चेंज होताना त्या फुल चेंज होता केलोवांच मला या कलर लायक दिसत नाही मला या कलर्स नका या सोडून बदल कलर्स दिया म्हणून बट त्या आदिले आर्टिस्ट त्या कलर हवे म्हणून घेऊन असता सो फुल कॉस्ट्यूम रिडू व्हायचं आणि केलो पटी सीन चेंज होता सो त्यात सीन आम्ही वेस्टर्न करून असल्यार आदिले सीन आता इंडियन चेंज करून असतात सो त्या चेंज करावं व्हेरिएशन करावं सो ओव्हरनाईट आम्ही बसून वी डू ऑल दिस सकाळी शूटच रेडी व्हायचं फॅशन डिझायनिंग म्हटल्यार एक तर चॅलेंजिंग म्हणून बसगत नाही रिअली लास्ट मोमेंट चेंजेस पुरा आम्हाला एक वाडिकेस बाय सरताना एक कॉस्ट्यूम चेंज करता मस्त बंग होतो सो ग्रेट काही तरी अशी युजली आम्ही आमच्या वृत्ती जीवनात चलत असताना मस्त चॅलेंजेस येतात मस्त परिश्रम करूया केला पटे आम्ही फेल्युअर्स आर पार्ट ऑफ लाईफ बट फेल्युअर्स मस्त येत असतात तसे तुझ्या जीवनांत तुझ्या वृत्ती जीवनांत तुमच्या काही तरी असे फेल जाल्ले अथवा तुम्ही मस्त टेन्शन जाल्ले डिप्रेस जाल्ले अयो या मला फील्डात नक्का त्या म्हणून लेखला केलं तरी इन्सिडेंट जालंच आहे ऍक्च्युली जालं सर तू आता त्या पुरा आलोचना करताना यो भय लागतो कसे मॅनेज केलो आम्ही म्हण होता आम्हा एक 2010 ಅಂತ ಕೆಲಂತೆ ವಿಜುವಲಿ ಬ್ಲೈಂಡ್ ಕಿಡ್ಸ್ ಅಂತ ಓಕೆ ಸೊ ತಂತು ದೇ ವರ್ ವಾಕಿಂಗ್ ದ ರ್ಯಾಂಪ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಫ್ಯಾಷನ್ ಶೋ ದ ಫಸ್ಟ್ ಟೈಮ್ ಇನ್ ಇಂಡಿಯಾ ದಲ್ಲ ಆಕ್ಚುअली वेर तेत नेकरा वॉक फॅशन शो केले मिके ते मॉडेल्स होते आमचे फॅशन शो सो त्यास आम्ही 2.5 months प्रॅक्टिस केलं होतं सो देन तू स्टेप्स दिलं होतं 10 steps straight 45 degrees right then 2 steps straight 25 degrees सो पूरा ओरली त्या स्टेप्स देऊन मॅथमॅटिकली आम्ही प्लॅन करून 2.5 months प्लॅन केलं होतं ओके सो बट काय झालं एक शोचे एक दिवस आधी रात्री आम्ही साईट विजिट असं गेलो मी आणि माझा हजबंड युजली जायत नाही त्या टाइम गेलो आम्ही देवान जाडल कसले नाही आम्ही गेलो आणि ते जाऊन बघताना त्यांच नव्या स्पॉन्सर गावलं होतं ऑर्गनायझर्स सो एक टेबल तेवून त्यांचे बॅनर तेवलं सो आता 10 steps असले 9 steps झाला सो 10th step नेकूड खाल असता ओ माय गॉड सो त्या वी हॅड नो ऑप्शन आता कसले करायचं त्या बॅनर काढावं येत नाही बिकॉज स्पॉन्सर ऑर्गनायझर त्या बॅनर काढत नाही मी रात्री फोन केला नायकरांचा असा प्रॉब्लेम झाला असं तुम्ही सकाळी बेगीन या वील हॅव टू रिप्रॅक्टिस एव्हरीथिंग रीडू प्रॅक्टिस करूया पूरा आता -1 होईसवं नायकरा कॉन्फिडेंट होती तुम्ही टेन्शन करू नको मॅम आम्ही करतो काही प्रॉब्लेम नाही बट आम्हाला एक टेन्शन असतं 2.5 months प्रॅक्टिस केल्या तर सडन असं झालंय किती घेवत नव्हतं या शो म्हणे चेक टेन्शन झालं तर मी सकाळी आईली ती बेगीन बट आम्हाला एक फुल प्रॅक्टिस करवा टाइम गावा नाही जर्नी यावेळी स्टार्ट झालाय सो वर्बली पार्ट बॅक स्टेज सांगितले असे स्ट्रेट जाताना 9 असलेकडे 10 करा या इंतू 4 असलेकडे 3 करा सो तसे वर्बल एक राउंड प्रॅक्टिस केल्यानंतर मी त्यांचं रेडिओ हवं ना सो त्या करता होताना मी जनांच रोवल्यांत स्टेजा लगी खाल सो कॅमेरा साडेत्ता जर्नल काय लेखतात शो या होता मन कय्यो लेख नको नेकूर कोणतरी या लाईन क्रॉस होता जाल्यार स्टँड अप अँड शाउट स्टॉप मन ತೊಂದರೆ ಕೊಣ್ಣಚ್ಚೋ ಆಲೋಚನೆ ಕರವ ಮನ್ನ ಜಸ್ಟ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ ಅಪ್ ಅಂಡ್ ಸೇ ಸ್ಟಾಪ್ ನಾಕ್ರ ಕೊಣ್ಣೋ ಪಡವೆನವ ಇತ್ತೆ ಕೊರಿಯೋಗ್ರಫಿ ಮಿಸ್ ತಾಲರೋ ಇಟ್ಸ್ ಓಕೆ ಬಟ್ ನೋ ಕಿಡ್ ಶುಡ್ ಫಾಲ್ ಡೌನ್ ಸೊ ಮೇಕ್ ಶೋರ್ ಯು ಸ್ಕ್ರೀಮ್ म्युझिक असतं बट सो यू हॅव टू स्क्रीम स्टॉप म्हण सो नायकरान सांगितलं तुम्ही काहीतरी दाताना स्टॉप म्हण ऐकलं रे फ्रीज वेर एव्हर यू आर म्हण सो या पुरा होऊन फॅशन शो वी स्टार्टेड एक सिंगल मिस्टेक करवे नाही नायकरानी Great. कईयो मिस्टेक करण्याचा वी फिनिश द एंटायर 3.5 minutes such a choreography without a single mistake we finished it so that was a very stressful show आता उभे लागतो त्या शो वाला डबा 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 होईत असत असताना काल बसून ऍक्च्युली असायला पुरा चॅलेंजेस कैले फील्ड जाल्यार येत असता बट आमच्या नेकरांनी आता कोण बघित असत ते आमच्या नेकरांनी कसले शिकवे म्हटल्यार यू विल फॉल वन डे बट फॉल जाल्यार यू हॅव टू रेज अगेन सो पडल्या प्रांत उठव्यात आम्ही माले आणि वाईट नाही बसल्यार थंयत बसून जातात सो अँड आम्ही रिसेंट होऊन आता एक व्हॉट्सअप ग्रुपांत बघितलंय तुमचे कसले डेटॉल हँड वॉश ಅಂತ तुमचे फोटो पुरा घालून कसले एक ब्रँडिंग वयताना त्या कसला ऍक्च्युली सेकंड वेव टाइमर लॉकडाऊन होते आणि बँगलोरांत मस्त सिच्युएशन बॅड झालं होतं मस्त जणांच प्रॉब्लेम झाला होता सो आम्ही एक ग्रुप करून एक फ्रेंड्स पुरा एक ग्रुप करून व्हॉलंटियर करीत सो त्या कोणी त्यांचं हेल्प केलं कोणी नॉमिनेट केलं ते if somebody has helped you then Dettol चे कसले कॅम्पेन होते कोविड वॉरियर्स त्यांचं डेडिकेशन म्हणून सो कोणी मला आता मला गोत नाही कोणी नॉमिनेट केलंय म्हणून सो somebody has nominated me for the thing because सुमार जणांच हेल्प केलं ते आम्ही बेड्स शोधवे ऑक्सिजन शोधवे सो त्यास नॉमिनेट केलंय ते आयलं
Okay, fine. It is not related to this. Fashion designing. But that time when we projects pura side as kalnu, we were doing this. समवेअर मी त्या फोटो बघितला त्या डेटॉल हँड वॉश right. त्यास मी काहीतरी लिंक असाय म्हणून सांगून लेखलं. ओके, आणि तुमचे फ्युचर कसं तरी प्लॅन असाय लाईक अशी आता मनीष मल्होत्रा डिझाईन्स असा सव्यसाची सारीज लेहंगास आम्ही त्यापर बघून असतो तसं तुमचे काहीतरी प्लॅन असाय माझे ऍक्च्युअली प्लॅन करवे 2 years बॅक प्लॅन होते स्टार्ट करवे ओन स्टुडिओ प्लॅन होते बट कोविड सिच्युएशन स्टार्ट जाल्ल्यान आई पुट इट ऑन होल्ड सो या सिच्युएशन चूर बेटर जाले पर्यंत वी विल लॉन्च आवर ओन स्टोर सो होपफुली ह्या वर्सा स्टार्ट होईसवे अगेन ಖಂಡಿತ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕರಾ ವಿಶ್ ಯು ಆಲ್ ದ ವೆರಿ ಬೆಸ್ಟ್ ಖಂಡಿತ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕರಾ मला ಬೇಗಿನ್ स्टार्ट करा. ओके, आता तुम्ही सेलिब्रिटीज पुरा डिझाईन करून सांगता हो मस्त सिरियल कॅरेक्टर पुरा फॅशन डिझाईन करता हो कॉस्ट्युम डिझाईन करता हो तुम्ही एक वाडिकेस बाय सरलर तुम्हाला कोण पुरा सजेशन देता तर फॉर एक्झाम्पल प्रशांतांना येऊन त्या सारी बेडवा ही ज्वेलरी बेडवा अथवा तुझ्या पूत येऊन तुला काहीतरी सजेशन देतोय युजली माझे क्लोथ्स पुरा तिने सिलेक्ट करायचे आहे माझ्या हजबंडने सिलेक्ट करायचे आहे तर तुझ्या बरेचसे हायर लेवलचे डिझायनर बनले सो तिने परचेस करत जाताना हे दोघं सिलेक्ट करायचे या नका करणं मला बदल जनच करत वेन आय हॅव टू ड्रेस फॉर माय सेल्फ यांचे ओपिनियन हवे मला नाहीतर मला होत नाही लाईक सो मला ऑल माय क्लोथ्स मी परचेस करताना ओटतो बोलून एकला गेल्यावर मी काही घेत नाही पाठी so he didn't select correct actually so people say no doctor cannot operate on their own family म्हणून तसं तुला करवाय होत नाही तुले फॅमिली सपोर्ट हवे ग्रेट. ओके, आता तुझे फील्डांत तुमचे फील्ड फॅशन डिझायनिंग फील्डांत आमच्या आतांची नेकरा पुढे येव्यांतर तिने कैले टाईपाचे तयारी करून घेवे कसले कोर्स करवेत मेंटली ते कसे प्रिपेअर व्हायचे एक चोर माहिती आमच्या नेकरांस आणि त्यांच्या पेरेंट्स दिल्यार होपफुली तुमचे इंटरव्ह्यू बघून तरी केला जणांचं फॅशन डिझायनिंग इंटरेस्ट येऊन असतात की ते म्हटलं आमचे पेरेंट्स पर आत्ता देखील इंजिनिअरिंग MBBS मात्र थिंक करवायचे मे बी या इंटरव्ह्यू ಪರಂತರಿ ಕೆಲವು ಜನ ಇನ್ಸ್ಪೈರ್ होऊन ಕೆಲವು ಪೇರೆಂಟ್ಸ್ ಅರ್ಥ होऊन सपोर्ट केल्यानंतर आमच्या नेकरांनी कसे स्टार्ट करवे ते कसे तयारी करवे फर्स्ट ऑफ ऑल ಕೆಲವು मस्त पटी काय होता म्हटल्यार इजी मन लागतात फॅशन डिझायनिंग इज इजी आणि ग्लॅमरस इट्स व्हेरी ग्लॅमरस बघूया बॅकग्राऊंड मस्त हार्डवर्क असतं इट इज लाईक एव्हरी मिनिट यू विल फील लाईक गिव्हिंग अप सो त्या फोकस हवं आय एम रेडी टू वर्क हार्ड मेन त्या तू कोर्स करू देर आर लॉट ऑफ ऑप्शन्स कोर्स सांगते स्टायलिंग असा नाही ओनली फॅशन डिझायनिंग देन तू टेक्सटाईल डिझायनिंग असा मस्त व्हेरिएशन्स असा सो फॅशन डिझायनिंग इज अ व्हेरी सेफ ऑप्शन टू टेक कोर्स हो नो सो बिकॉज मस्त ऑप्शन्स असतात तुम्हाला ಎಂತ ಕರವ ಟೆಲಿವಿಷನ್ ಅಂತ ಕರವ ಮನ್ನಾಯ್ ಯು ಕ್ಯಾನ್ ಇವನ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಬೊಟಿಕ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಕರು ನೋ ಬಸ್ಸು ದೇರ್ ಇಸ್ ಅಬ್ಸಲ್ಯೂಟ್ಲಿ ನೋ ವೇ ಯು ವಿಲ್ ನಾಟ್ ಹ್ಯಾವ್ ಬಿಸ್ನೆस टेलर्स किती असल्यारो बोटिक्स किती असल्यारो वर्क होतात सो एनी रिमोट प्लेस इन द वर्ल्ड बसून घरा बसून काम करवत फॅशन डिझायनिंग केल्यार आता पुरा वर्च्युअल दल्लन मित्त घरा रेडी करून ऑनलाईन सेल करवतो सो देर इज अ लॉट ऑफ ऑप्शन यू कॅन डू युअर ओन आणि एकलेच डिपेंड होवा म्हण नाही फॅशन डिझायनिंग केल्यार सो दॅट इज अ गुड थिंग अबाउट फॅशन डिझायनिंग आणि मॅथ्स नाही त्यास मी फॅशन डिझायनिंग घेतो त्या लाईक नवा बिकॉज there's a lot of mathematics involved in fashion designing. Oh, really? It is not only colors, so color balance and there is a lot of business involved in this. Okay. आणि measurements एक चूर measurements तवनी होनी डालरो full dress पाड होता. So there is a lot of mathematics involved in this. There's a lot of business studies involved. केमिस्ट्री असा बिकॉज डायिंग पुरा असता सो आणि मटेरियल फ्लो ते यार्न्स ते पुरा असता सो इट्स अ मिक्सचर ऑफ ऑल फील्ड्स सो मी त्यांना सायन्स कॉमर्स आर्ट्स मिक्स होऊन फॅशन डिझायनिंगाचे कोर्स असायचे सो 3 year कोर्स इज मोस्ट आयडियल मी के यू हॅव टू डेव्हलप ते केले कोर्स केल्यारो बेसिक्स शिकवतात कॉलेज अंत ते इन्सून यू हॅव टू डेव्हलप बाय युअर सेल्फ सो यू शुड बी ओपन टू लर्निंग थ्रू आउट. Your education of fashion designing will not stop at 3 years. त्याच्या परत you have to self teach yourself, keep doing new courses. Update करीत हवे. So the more updated you are, the better it is. But it is a very nice field. If you're really interested, kayo problem hai, please go ahead and do it, and it'll be nice. Thank you. तुम्ही आता कन्नडा तेलुगू सिरियल्स पुरा कॉस्ट्युम डिझाईन करीत असो म्हटलं ना तुम्हाला बॉलिवूड दाव्याचे चान्स असताय काहीतरी प्लॅन घातलो सवय
केलन्स ऍक्च्युली मी बॉलिवूड सिंगर्स असं त्यांचं पुरा केलन्स कॉस्ट्युम्स बट तेही जाऊन करवे यू हॅव टू हॅव अ कार्ड लाईक त्यांचे युनियन असा सो ते कार्ड करवा अँड यू हॅव ते शिफ्ट करवा होता मला इतक्यात फुल असेल आय डोंट प्रिफर गोईंग एनिवेअर एल्स सो बँगलोर ಅಂತ ಅಸನು मला तमिळ तेलुगू and कन्नಡ इंडस्ट्री यूजुअली या तीन इंडस्ट्री इंत फुल असेल अनेक ऍड करवे सध्याच आय डोंट हॅव द रूम फॉर इट सो बट ऑफ कोर्स आयलर केलं तरी लाईक आय विल डेफिनेटली टेक इट अप बट ॲज ऑफ नाउ या दिस इज कीपिंग मी बिझी द साऊथ इज कीपिंग मी बिझी अँड सो असून दे Can we see some photos? Yeah, sure. तुमच्या केलं तरी साधनाचे यशस्वीच्या ಬಗ್ಗೆ केलं तरी पिक्चर्स असलं एक ಬಗ್ಗೆ ಯಾಕೆ ಸಲ KSRP ಬ್ಯಾಂಡ್ ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಸೊ ಎಂಚೆ ಬ್ಯಾಂಡ್ ಯೂನಿಫಾರ್ಮ್ मी डिझाईन केला सो यांच 3 युनिफॉर्म केले सर दिस इज द सेरेमोनियल ड्रेस व्हेरी नाईस मिगे एक व्हाईट कलर आणि एक रेड कलर असा त्यांचे बदल ओकेजन असे द बँड एव्हरी इयर त्यांचे नॅशनल कॉम्पिटिशन होता बँड कॉम्पिटिशन ओके सो कर्नाटकाच्या टीम गेलं त्या दिल्लीत होवायचे एव्हरी इयर सो कर्नाटका टीम गेल्या टाइमार दे केम बॅक विथ नेगेटिव्ह रिमार्क्स युनिफॉर्माचे त्या कॉम्पिटिशन अंत आर्मी नेव्ही एअरफोर्स ऑल पूरा असता पोलीस बॉर्डर सिक्युरिटी पूरा ऑल द सिक्युरिटी फोर्सेस पुरांचे कॉम्पिटिशन त्या बँड कॉम्पिटिशन सो आमचे कर्नाटकाची टीम जाताना दे केम बॅक विथ दॅट नेगेटिव्ह रिमार्क सो त्यासाठी तेव्हाचे चीफ मिनिस्टरांनी सांगितलं नाही वी हॅव टू रीडू दिस गेट अ फॅशन डिझायनर ऑन बोर्ड म्हणून सो तेव्हा मला कॉल आयला असं एक ऑपॉर्च्युनिटी असा तुम्ही करवत आहे म्हणून मी फर्स्ट ऍक्च्युली मी लेखलं माझे फ्रेंड्स आणि कोणी प्रँक करत असत मला पोलीस स्टेशन असून फोन आयला सो लाईक कोण तू माझा नंबर दिलाय कोणी जोड केलाय मी त्यांचं ऍक्च्युली तसं त्यांचं कळलंय मी त्यांचं प्रँक म्हणलं तसं तिने सांगितलं नाही मॅम प्रँक नाही सत्ती पोलीस स्टेशन असून फोन करतो कमांडंटन फोन केलाय मला सो नाही तुम्ही या आम्ही बोलल्या त्यास मी युजली असं काहीतरी असतं ना सॅटर्डेज फिक्स करतो या मीटिंग बिकॉज हजबंड फ्री असतात सो ओट्टू जातो ते दाय सर मला कन्फर्म नाही ते वेदर इट इज अ प्रँक नाही सत्ती मीटिंग असं आहे म्हणून ते गेल्यापर्यंत आय गॉट टू नो ओके ऍक्च्युली असं सो इट टुक 2.5 years ते करलं ಯಾಕೆ ಸಲ ಅವಾರ್ಡ್ ಗೋಲ್ಲೆ ಯಾ ರೀಸೆಂಟ್ ಆಗಸ್ಟ್ ಅಂತ ಗೋಲ್ಲೆ ಬೆಸ್ಟ್ ಸೆಲೆಬ್ರಿಟಿ ಫ್ಯಾಷನ್ ಸ್ಟೈಲಿಸ್ಟ್ ಮನ್ ಇಂಡಿಯಾ ಫ್ಯಾಷನ್ ಅವಾರ್ಡ್ಸ್ ಮನ್ होता है ओके सो 10th I was awarded best fashion celebrity stylist very great okay the center one the fashion show मी सांगितलं ना where I had the challenge with the kids so त्याचे आर्टिकल लिहा actually great work Dubai fashion show where I was the top 3 in this winner again the KSRP band Mysore Palace and Dasras play karta the band okay reality show this was the first reality show super ani Telugu to Adurs mana so the same thing माझे first reality show मी यांत start केलं मी ऐकलं तुम्ही अनुश्रीस दिकल फॅशन डिझाईन करता हो कॉस्ट्यूम डिझाईन करता त्याचे स्टाइलिंग पुरा मी करीत राईट सो यांचे पुरांचे मेहनत केलं या लंडनच्या कॉन्फरन्स गेलो होतो ना तेंतू कॉन्फरन्सचे फोटो वॉज नॉट अलाउड बिकॉज इट वॉज अ कॉन्फिडेंशियल सो ऑल द स्पीकर्स from different places yeah award function with Usha Uttam this is another reality show dance juniors Anushri for Kasturi channel finale this is lifestyle into Mauni Roy was my showstopper कोलकाता लाईफस्टाईलच्या एव्हरी इयर त्यांच्या कॉस्ट्यूम तुम्ही डिझाईन केलं नाही कॉस्ट्यूम नाही त्यांचे इन हाऊस ब्रँड सो मी स्टायलिंग करतो आणि त्या फॅशन शो कोरिओग्राफी मी करतो सो त्यांचे नवे प्रोडक्ट्स केले पुरा पुराचे लॉन्च शो मी करवायचे सो ऑल ओव्हर इंडिया कोलकाता त्रिवेंद्रम बँगलोर सो ऑल ओव्हर इंडिया त्याचे नवे प्रोडक्ट्स लॉन्च मी करायचे एव्हरी इयर तुम्ही असं असे सेलिब्रिटी पुरा मीट होऊन त्यांचे ऍक्टिंग त्यांचे परफॉर्मन्स पुरा बघताना कधून तरी मी ऍक्टिंग जातो मला मूवीज साराव्या म्हणून सांग नाईलंत इंटरेस्ट नाही मी बॅक स्टेज बिहाइंड कॅमेरा मस्त कम्फर्टेबल सो यू आर फर्म विथ युअर गोल आमच्या नेकरांनी खंडित या शिकवून घ्यावे की ते म्हटलं तुम्ही मगाशी सांगितलं मी की एव्हरी मंथ त्यांचे गोल्स चेंज होता एव्हरी मंथ त्यांचे प्लॅन्स चेंज होता सो यू शुड हॅव सिंगल गोल you should dream for that and focus you have to on focus करून तेवढं म्हणून सांगणं challenges येतात but you have to face it
there is no field where there is no challenge. At the engineering and medicine kelaro there will be a lot of challenges. More pain, more gain. Because we are not there. Exactly. So dursun bhaktana everything will look nice, but then so must the challenges asta on a daily basis. So mala challenge nattile field ave mantler there is no field. एक्झॅक्टली. सो पेन घेतले मात्र आमस गेन असवायचे. ओके, तुम्ही आता आमच्या समाजाचे युवा जनांगास आमच्या नेकरांस कसले एक संदेश देव्या म्हणून लेखट घेता? काय नाही, जस्ट फोकस. फॅशन म्हण नाही, वॉट एव्हर यू वॉन्ट टू डू, जस्ट फोकस ऑन दॅट फील्ड अँड कॉन्सन्ट्रेट देअर. यू हॅव टू मेनी ऑप्शन्स, जाल्यार माइंड डायवर्ट होता. एक ऑप्शन तेवून घ्या, अँड इफ यू वॉन्ट यू कॅन हॅव अ प्लॅन बी, बट डोंट फोकस मोर ऑन द प्लॅन बी. हॅव अ प्लॅन ए अँड फोकस ऑन दॅट. You will make it. तुमचे focus is more important. Exactly. So if you are ready, if you are sure, yeah, करावं म्हटलं, focus only on that and you will do it. So of course, if you are so focused and so interested, everybody will support. Initially you might have त्यांक्का त्या कसले field, या कसले field, आणि यांतू पैसे नाही. That is one more thing that a lot of parents tell. या field अंतू गेल्यार then you will not get any income. then to field नाही, आता painting होंदे, या होंदे. Exactly. There is केले field अंतू आम्ही, if we are good, money will anyway come. आम्ही आमचे स्किल्स डेव्हलप करायचे इम्पॉर्टन्स देवा. सो आम्ही स्किल डेव्हलप केलं एक ते आम्हास लायक, अँड ॲज वी डेव्हलप, वेन वी आर गुड, पीपल विल कम सर्चिंग. आम्ही जाऊन काम विचारावं म्हणत नाही, आमचे काम बघून जन आमच्या लगे येतात हे आम्हास करावं म्हणून. सो डोंट थिंक अबाउट मेकिंग मनी. सो यू फोकस ऑन युअर जॉब, फोकस ऑन युअर करियर, युअर एम्बिशन्स, अँड मनी विल एनीवे कम टू यू. एक्झॅक्टली. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಪ್ರತಿಭಾ. तुमच्या लगे बोला निजवून आम्हाला मस्त विषय कल्लो फॅशन डिझायनिंगाच्या बघे. मागीर आमचे युवा जनांग असो, आमच्या नेकरांसो लायक समाजास एक लायक मेसेज दिलो. सो ॲटलिस्ट तुमचे प्रोग्राम बघून तरी आमची नेकरा ओके माझे ड्रीम यंत, माझे गोल यंत, आय शुड फोकस ऑन दॅट ड्रीम म्हणून सांगून अस्तित्व म्हणून आम्ही लेखून घेतो. या कार्यक्रमास आम्ही साधवतो कुठले तो आयलस, तुझे टाइम स्पेंड केलंस, आम्हाला एक लायक संदेश दिलंस नेकरांचं. आम्ही मस्त थँक्स तुले, हृदयपूर्वक धन्यवाद तुले. तसंत या कार्यक्रम वीक्षणे करीत असो, मस्त जना युट्यूबांत या कार्यक्रम वीक्षणे करीत असो, तुमचे सहकार आम्हाला असेंत असून दे. सगळ्यांसो या कार्यक्रम वीक्षणे करीत असले सगळ्यांसो आमचे हृदयपूर्वक धन्यवाद सांगित मी आमच्या कार्यक्रम आता मुक्ताय करीत असा. धन्यवाद प्रतिभा, आणि धन्यवाद सगळ्यांसो धन्यवाद.